Hello friends, this is Chetan, working as an assistant professor in MIT College of Railway Engineering and Research Barshi. We are dealing with here particular integral of a linear differential equation. How to find the particular integral equation? In previous video, we are seeing we see that if f of x is equal to e raised to x. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण जर आपला f of x is equal to e raised to x असेल तर त्याचा pi आपण कसा फाइंड करतो हे बघितलं होतं. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण आता f of x is equal to sin x किंवा cos x असेल त्यासाठी जर ही व्हॅल्यू असेल तर आपण त्याचा pi कसं फाइंड करणार हे आपण पाहणार आहोत. ठीक आहे, बघा जर समजा तुमचा f of x is equal to sin x किंवा cos x असेल तर ह्या कंडिशन मध्ये आपण काय करतोय ऍज इट इज pi is equal to 1 upon f of d जे काय आपलं ऑक्झिलरी इक्वेशन आलेलं आहे ते ऑक्झिलरी इक्वेशन आपण ऍज इट इज ठेवणार आहे आणि इथं आपलं sin x into cos x असणार आहे. ठीक आहे, पुट अशा कंडिशन मध्ये आपण काय करणार आहे इथं e raised to x होता त्यावेळेस आपण काय करतो जिथं जिथं d दिसतंय तिथं आपण a पुट करत होतो. ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला जिथं जिथं आपल्याला d स्क्वेअर दिसतंय तिथं आपल्याला काय पुट करायचंय मायनस a स्क्वेअर पुट करायचं. जिथं जिथं d स्क्वेअर दिसतंय तिथं काय पुट करायचंय मायनस a स्क्वेअर म्हणजे a स्क्वेअर आणि त्याला मायनसचं साइन द्यायचं आपल्याला. ठीक आहे, d स्क्वेअरच्या ठिकाणी मायनस a स्क्वेअर ठेवायचं आणि ह्या कंडिशन मध्ये परत काय समजा आता तुम्ही d स्क्वेअरच्या ठिकाणी मायनस a स्क्वेअर पुट केले सगळे व्हॅल्यू पुट केल्यानंतर जर तुमचा डिनोमिनेटर 0 आला तर त्या कंडिशन मध्ये आपण काय करणार आहे न्यूमरेटरला x ने मल्टिप्लाय करणार आहे आणि डिनोमिनेटरला d चा विथ रिस्पेक्ट टू d डेरिव्हेटिव्ह घेणार आहे. ठीक आहे, आणि परत ॲज युजुअल प्रोसेस आपण करत जाणार आहे. मग ही प्रोसेस कुठपर्यंत करायची pi कुठपर्यंत फाइंड करायचा जोपर्यंत तुमचा d व्हॅनिश होत नाही डिनोमिनेटरचा तोपर्यंत आपण pi फाइंड करत राहणार. ठीक आहे, सेम ॲज इट इज प्रोसेस आहे फक्त e raised to x मध्ये जिथं जिथं d दिसते तिथं आपण a पुट करत होतो. ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे d स्क्वेअरच्या ठिकाणी मायनस a स्क्वेअर पुट करणार आहे. मग d raised to 4 च्या ठिकाणी काय पुट करणार a raised to 4 कारण की एका d स्क्वेअरच्या ठिकाणी मायनस a स्क्वेअर दुसऱ्या d स्क्वेअरच्या ठिकाणी मायनस a स्क्वेअर मायनस मायनस काय होणार बिकम्स प्लस होणार आहे आणि d raised to 4 ची व्हॅल्यू किती येणार आहे a raised to 4. ठीक आहे, ओके नाव बघूयात आपण ह्याचं कसं एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं. दिस इज माय सोल्युशन how to find this. Now first of all write down auxiliary equation is what is the auxiliary equation d raised to 4 plus 10d square plus 9 which is equal to 0. As the order of this differential equation is 4 that's why it has 4 roots. First of all find those two numbers whose multiplication is 9 and whose sum is 10. That is nothing but 9 into 1. Okay, this d raised to 4 plus 9d square plus d square plus 9 which is equal to 0. ह्या दोघातनं आपण काय करणार d स्क्वेअर कॉमन घेणार. ठीक आहे, ह्या दोघातनं आणि ह्याच्यातनं 1 कॉमन घेतलं आपण ह्यातनं d स्क्वेअर कॉमन घेतल्यावर इथं राहते d स्क्वेअर प्लस 9 आणि इथनं 1 कॉमन घेतल्यावर इथं राहते d स्क्वेअर प्लस 9 which is equal to 0. ह्या दोघातनं आपण d स्क्वेअर प्लस 9 कॉमन घेणार. ठीक आहे, ह्या दोघातनं आपण d स्क्वेअर प्लस 9 कॉमन घेतल्यावर इथं राहते d स्क्वेअर प्लस 9 आणि इथनं 1 कॉमन राहणार आहे. ठीक आहे, इथं राहते d square plus 1 which is equal to 0 which implies d square plus 9 which is equal to 0 and d square plus 1 which is equal to 0. This म्हणजे समजा एखादं डिफरन्शियल इक्वेशन आहे त्याच्यामध्ये फक्त कॉन्स्टंट टर्म असेल तर आपण ती RHS ला लिहिणार d square which is equal to -9 and this d square which is equal to -1. ज्यावेळेस आपण स्क्वेअर रूट घेतो त्यावेळेस आपण पहिल्यांदा प्लस और मायनसचं साइन देणार. ठीक आहे, आणि 3 चं रूट काय येते सॉरी 9 चं रूट किती येते 3 आणि मायनस असल्यामुळे काय येणार मायनस रूट I because we know that I is equal to under root of -1. Similarly here is also d is equal to first of all write down the plus minus 1 च root 1 आणि मायनस असल्यामुळे I. ठीक आहे, आणि 1 into I is nothing but I. That's why we are getting two complex root. This plus or minus 3i and this is plus or minus I. So here is imaginary part is 3 and real part is 0 and here is imaginary part is 1 and real part is 0. That's why write down the CF is equal to first of all for this e raised to 0 x in bracket c1 cos 3x plus c2 sin 3x plus प्लस और मायनस म्हणजे इथं दोन रूट आलेत आपल्याला. ठीक आहे, प्लस और मायनस म्हणजे इथं दोन रूट आलेत म्हणजे इथं काय येणार e raised to 0x c1 cos 3x plus c2 sin 3x and here is e raised to 0x for this e raised to 0x ह्याच्यासाठी काय लिहिणार इथं अल्फाची व्हॅल्यू 0 आहे त्यामुळे इथे लिहिली बीटाची व्हॅल्यू किती इथं 1. दॅट्स व्हाय नेक्स्ट आर्बिट्ररी कॉन्स्टंट c3 cos x plus c4 sin x. This is my required CF. Now we have to find the value of pi. How to find the pi? Now see here pi is equal to first of all write down the auxiliary equation. What is the auxiliary equation here? Here is auxiliary equation
d raised to 4 plus 10d square plus 9 into this. What is the value of RHS? Cos 2x. Cos 2x. Now, what is the value of a here? A is equal to 2. A is equal to 2, which implies a square is equal to 4. What is the value of a square? 4. Now, put d square is equal to a minus a square, which is equal to minus 4. म्हणजे जिथे जिथे तुम्हाला d square दिसते तिथे आपण काय पुट करणार आहे? minus 4. Now, this d raised to 4 can be written as 1 upon this d raised to 4 can be written as d square into d square plus 10 into d square plus 9 into this cos 2x. आता d square च्या ठिकाणी काय पुट करणार आपण? -4, which is equal to 1 upon this -4 into -4 plus this 10 into -4 plus this 9 into this cos 2x. This -4 into -4 plus 16, which is equal to 1 upon this 16. Okay, this 4 into -4, this is nothing but -40, and this plus 9 into this cos 2x, which is equal to 16 plus 9, 25, and this 25 minus 14 is nothing but -1 upon 15 into this cos 2x. Therefore, pi is equal to -1 upon 15 minus 1 upon 15 into this cos 2x. This is our pi. Now, the general solution of the differential equation of the given differential equation is given by y is equal to cf plus pi. Okay, now y is equal to, what is the value of cf? Here is the value of cf. Now e raised to 0 is nothing but 1, and this e raised to 0x is nothing but 1. That's why we are writing only these two terms. Okay, or हे तुम्ही 0x जरी लिहिलं तरी चालते, नाही लिहिलं तरी चालते, कारण ह्याची व्हॅल्यू किती असते? 1. That's why c1 cos 3x plus c2 sin 3x plus c3 cos x plus c4 sin x plus, what is the value of pi? This is my required cf, and what is the value of pi? Pi is equal to minus 1 upon 15 into this cos 2x. This is my value of, this is the value of general solution of the given differential equation. This is a very very easy example of this type. We will see one more example on this type. Okay, we will see this on this. Hi friends, this is our second example on this this type. Now, first of all, we will find the complementary function. Now, the solution auxiliary equation is, now auxiliary equation is, what is the auxiliary equation? D cube plus D, which is equal to 0. Okay, D cube plus D, which is equal to 0. As the order of this differential equation is 3, that's why it has 3 roots. Okay, समजा एखाद्या डिफरन्शियल इक्वेशन मध्ये कॉन्स्टंट टर्म नसेल आणि नुसते डी ची टर्म असेल तर आपण ह्याच्यातनं डी पहिल्यांदा कॉमन घेऊ शकतो. ठीक आहे, इथनं डी कॉमन घेतल्यानंतर इथे राहते डी स्क्वेअर प्लस 1, विच इज इक्वल टू 0. ठीक आहे, दिस इज नथिंग बट, नाउ दिस इज नथिंग बट d into d square plus 1, which is equal to 0. This implies d is equal to 0, and this implies d square plus 1 is equal to 0. Okay, now this d is equal to 0, हा एक रूट भेटला आपल्याला, आणि इथं आता बघा d square which is equal to -1, d is equal to, पहिल्यांदा आपण जेव्हा स्क्वेअर रूट घेतो तेव्हा पहिल्यांदा काय लिहिणार आपण? प्लस और मायनस. ठीक आहे, 1 चं रूट काय येणार आहे? 1, आणि मायनस चं रूट काय येणार आहे? i. त्याच्यामुळे 1 into i अगेन i. म्हणजे तुम्हाला 3 रूट भेटले, d इज इक्वल टू 0 आणि d इज इक्वल टू प्लस और मायनस i. हा काय भेटला तुम्हाला? रूट्स, कॉम्प्लेक्स रूट भेटला. ठीक आहे, आता पहिल्यांदा ह्याच्यासाठी लिहूया cf इज इक्वल टू c1 e रेज टू 0x प्लस, आता हा जो काय तुम्हाला कॉम्प्लेक्स रूट भेटलाय, हा कॉम्प्लेक्स रूट मध्ये तुमचा रिअल पार्ट आहे 0 आणि इमॅजिनरी पार्ट किती आहे? 1 आहे. ह्याच्यासाठी काय लिहिणार? e रेज टू 0x इन दिस ब्रॅकेट, पुढचा आर्बिट्ररी कॉन्स्टंट c2 cos x plus c3 sin x. It's very very simple. Okay, this is our required cf. As the order of this differential equation is 3, we get 3 roots, and also the number of arbitrary constant is 3. Okay, these are all things. Now we have to find the value of pi. Pi is equal to, what is the auxiliary equation? This d cube plus d into this sin square x. Now see here, we have to use here formula. Okay, इथं आपल्याला फॉर्म्युला वापर करावा लागणार आहे, कारण की समजा इथं काय दिलं त्यांनी sin ax किंवा cos ax असेल तरच हा रूल आहे आपल्याला.
पण त्याचा स्क्वेअर जर असेल तर इथं साइन एक्स इंटू साइन एक्स आपण लिहू शकत नाही. ह्याच्यासाठी फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. व्हॉट इज द फॉर्म्युला? साइन स्क्वेअर एक्स विच इज इक्वल टू 1 मायनस कॉस 2x डिवाइडेड बाय 2. अँड सपोज इन्स्टेड ऑफ दिस साइन स्क्वेअर एक्स हिअर cos square x is equal to 1 plus cos 2x divided by 2. ठीक आहे, म्हणजे काय होतं, इथला जर अँगल 1 असेल तर इथे किती होतो डबल, म्हणजे इथे जर 2 असेल तर इथे येणार आहे 4, म्हणजे ह्याचा डबल अँगल येतो. आणि इथं स्क्वेअर असेल तर हा दोन्ही फॉर्म्युला वापरणार आपण. इन्स्टेड ऑफ असं अजून एक एक्झाम्पल कन्सिडर करू शकतो की इथं साइन स्क्वेअरच्या ठिकाणी cos स्क्वेअर x असू शकतं. ठीक आहे, इट्स व्हेरी व्हेरी सिंपल. हा फॉर्म्युलाचा वापर करायचा आपल्याला. हे दोन सिंपल फॉर्म्युले. आता हा साइन स्क्वेअर x च्या ठिकाणी ती टर्म लिहिणार विच इज इक्वल टू 1 अपॉन दिस d cube plus d. Instead of this sin square x, I am writing what is the value? 1 minus cos 2x divided by 2. It's very simple. Okay. Now which is equal to separate देऊन टाकूयात आपण. हा 2 कॉन्स्टंट बाहेर घेऊयात. हा 2 कॉन्स्टंट बाहेर घेतला आणि आतमध्ये काय लिहिणार व्हॅल्यू मी d cube plus d into this 1 minus 1 upon this d cube plus d into this. What is the value? This cos 2x. It's very simple. Okay, which is equal to this 1 half as it is in this bracket. In लास्ट व्हिडिओ आपण मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं होतं, जर इथं 1 असेल तर ह्याच्याबद्दल आपण काय लिहू शकतो, e raised to 0x 1 upon this d cube plus d into this e raised to 0x minus. आता ह्याच्याबद्दल काय लिहितो बघा मी, जेव्हा cos किंवा sin ची टर्म असेल तर मला काय लिहिता येते, d स्क्वेअर इंटू d लिहिता येते. ठीक आहे, d स्क्वेअर इंटू d plus d into this cos 2x. Okay, now this we'll see how to solve next term which is equal to this 1 half term as it is. Okay, आपल्याला e raised to x चा फॉर्म्युला माहिती आहे. e raised to x मध्ये काय करतो आपण, जिथं d दिसतंय तिथे काय पुट करतो आपण a ची व्हॅल्यू किती येतं 0 0 क्यूब 0 0 0. इथं म्हणजे डिनॉमिनेटर काय होतं 0. जेव्हा तुमचा डिनॉमिनेटर 0 होतो तेव्हा आपण काय करतो, वरती x ने मल्टिप्लाय करतो, न्यूमरेटरला x ने मल्टिप्लाय करतो आणि खालच्याचा विथ रिस्पेक्ट टू d डेरिव्हेटिव्ह घेतो. ठीक आहे, 1 हाफ ॲज इट इज, वरती x ने मल्टिप्लाय केलं डिवाइडेड बाय d क्यूब चा डेरिव्हेटिव्ह 3d स्क्वेअर प्लस d चा डेरिव्हेटिव्ह काय होतोय 1 दिस e रेज टू 0x ॲज इट इज. ओके, मायनस आता ह्या d स्क्वेअर बद्दल काय पुट करणार, a ची व्हॅल्यू किती आहे माझी 2, a स्क्वेअर किती होणार आहे 4 आणि इथं काय ठेवणार मी, इथं d स्क्वेअरच्या ठिकाणी -4 मी पुट करणार. ओके, दिस 1 अपॉन दिस -4d प्लस d इनटू दिस cos 2x. इट्स व्हेरी व्हेरी सिंपल विच इज इक्वल टू 1 हाफ ॲज इट इज. नाउ अजून याच्यामध्ये डिनॉमिनेटर मध्ये d शिल्लक आहे म्हणून आपल्याला अजून pi फाइंड करावं लागणार आहे. इथे a ची व्हॅल्यू किती आहे 0, इथे व्हॅल्यू पुट केल्यानंतर 0 स्क्वेअर 0 0 into 3 अगेन 0 आणि न्यूमरेटर डिनॉमिनेटरला किती राहते 1, म्हणजे इथे काय व्हॅल्यू होणार आहे x into e raised to 0x मायनस. आता बघा -4d प्लस दिस d -4d प्लस d -3d आणि दिस -3d प्लस 1 upon this 3d into this cos 2x which is equal to this 1 half as it is. Okay, this e raised to 0x is 1, this x is also as it is. Now what is the value, this 1 upon 3 as it is into 1 upon d into this cos 2x. This 1 upon d is nothing but our integration and only डिनॉमिनेटरला जर d असेल, नुसतं d असेल तर त्याचा अर्थ असतो आपण त्याचे इंटिग्रेशन घेणार आहे आणि न्यूमरेटरला जर d असेल तर आपण त्याचा अर्थ काय असतो, आपण त्याचे इंटिग्रेशन घेणार आहे. ठीक आहे, विच इज इक्वल टू दिस 1 हाफ ॲज इट इज दिस x plus this 1/3 as it is into what is the integration of cos 2x, what is the integration sin 2x upon 2. Therefore pi is equal to 1 half as it is. Okay, in this bracket x plus this 2 into 3 6 sin 2x divided by 6. This is our required pi and the general solution of this given differential equation is given by y is equal to CF plus PI. This is our general solution. Okay, write down the value of CF from this, write down the PI here from this, and we will get a general solution of our second example. We will see one more example. Okay. Okay, this is our third example on the basis of this article. इथं sin RHS ला sin x किंवा cos x असेल तरच आपल्याला हा फॉर्म्युला वापरता येतो. ठीक आहे, पण आता काय दिली तर मल्टिप्लिकेशन आहे sin 2x into sin x. ह्याच्याबद्दल आपल्याला फॉर्म्युला वापरावा लागेल. बघूयात आपण ते pi फाइंड करताना कसं सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, तोपर्यंत आपण ऑक्झिलरी इक्वेशन बघूयात. ऑक्झिलरी इक्वेशन इज, व्हॉट इज द ऑक्झिलरी इक्वेशन,
d square plus 6d plus 9 which is equal to 0. Now we have to find those two numbers whose multiplication is 9 and whose addition is 6. Nothing but 3 into 3 9 and 3 plus 3 6. D square plus 3d plus 3d plus 9 which is equal to 0. This d is taken common, this will become d plus 3, and here is 3 is taken common, this will become d plus 3. Means first bracket is d plus 3 and second bracket is also d plus 3. Okay, which is equal to 0. Now the next term is there. Now this d plus 3 which is equal to 0 and this d plus 3 which is equal to 0, d is equal to minus 3 and d is equal to minus 3. Means d is equal to roots are repeated. Okay, roots are repeated. Minus 3 minus 3. Which root is repeated? Minus 3. That's why CF is equal to C1 plus C2x in this bracket e raised to minus 3x. How many arbitrary constant? 2. How many roots? 2. What is the order of this differential equation? 2. Okay, this is our required CF. Now for finding the value of PI is equal to, write down the auxiliary equation here. What is the auxiliary equation? This is my auxiliary equation. D square plus 6d plus 9 into this. What is the value of RHS? This 96 into sine 2x into sine 2x into this cos x. Sine 2x into this cos x. Okay, this is my example. ठीक आहे. आता ह्या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन आहे, त्याच्यामुळे मी सेपरेट तर देऊ शकत नाही. मग पहिल्यांदा काय करणार मी, ह्याचा sin c इंटू cos d चा फॉर्म्युला वापरणार. काय फॉर्म्युला sin a इंटू cos b? sin a इंटू cos b which is equal to 1/2 into sin of a plus b plus sin of a minus b. Okay, this is my formula which is equal to this 1 upon this d square plus 6d plus 9 into this 96 as it is. So what is the formula? 1/2 into, what is the value of a here? 2. What is the value of b? 1. Sin of 2x plus x plus sin of 2x minus x. This is our formula which is equal to this 1 upon this d square plus 6d plus 9. If you are taking this 1/2 is taken common from these terms, this 96 and this 2 get cancelled and it will becomes 48, and this bracket sin 2x plus x 3x plus sin 2x minus x sin x. Now या दोघांच्या मध्ये प्लसचं चिन्ह आलं, आपण दोघांना सेपरेट एफ ऑफ डी लिहू शकतो. आणि हा 48 काय, हा कॉन्स्टंट आहे, त्याच्यामुळे त्याचा काही इफेक्ट होत नाही एफ ऑफ डी वर, त्याच्यामुळे हा 48 आपण कॉमन घेऊ शकतो. This 48 is taken common and this will become 1 upon, apply this f of d on these both two terms, d square plus 6d plus 9 into this sin 3x plus 1 upon this d square plus 6d plus 9 into this sin x. Okay, which is equal to this 48 into this. आता a ची व्हॅल्यू किती आहे इथं? 3. ओके, a स्क्वेअर ची व्हॅल्यू किती येणार आहे? 9. d स्क्वेअर च्या ठिकाणी काय पुट करणार मी? -9. ओके, this 1 upon this -9 plus 6d plus 9 into this sin 3x plus, आता इथे a ची व्हॅल्यू किती आहे? 1 आहे. d स्क्वेअर च्या ठिकाणी किती पुट करणार? -1. 1 upon this -1 plus 6d plus 9 into this sin x. Okay, now here we are solving the value. Okay, now इथं -9 आणि +9 दोन्ही एकमेकाला कॅन्सल राहिलं किती इथं फक्त 6d. Okay, which is equal to this 48 as it is in this bracket 1 upon this 6d into, what is the value of here? Sin 3x plus, now this -1 plus 9, okay, 8 will get 8. Okay, 1 upon 6d plus 8 into this sin x. आता जर डिनॉमिनेटरला नुसता d असेल आणि जेव्हा माझा इथं sin x किंवा cos x असेल तेव्हा आपल्याला माहित नाही त्या d बद्दल काय पुट करायचं. हा, नुसता d असेल तर तेव्हा ठीक आहे, डिनॉमिनेटरला नुसता d असेल, पण त्याच्याबरोबर जर कॉन्स्टंट टर्म ऍड असेल तर तेव्हा आपल्याला वेगळी एक प्रोसेस करावी लागते, दॅट इज कॉल्ड ॲज अ रॅशनलायझेशन. ओके, हाऊ कसं करतो आपण ते रॅशनलायझेशन? बघा, आता इथं नुसता d आहे, कॉन्स्टंट टर्म नाही, 1/6 as it is. What is the integration of sin x? Integration of sin x is minus cos 3x divided by 3 plus, now we have to perform here a rationalization, 1 upon 6d plus 8 into 6d minus 8 divided by 6d minus 8 into this sin x. Okay, which is equal to 48 into this
1 into minus cos 3x minus cos 3x divided by 80, 6 into 3, 18. Okay, plus. Now this a plus b, a minus b. What is the formula? A plus b into a minus b, a square minus b square. Numerator this 6d minus 8 as it is and divided by here this will become a square. What is the value of a square? 36. 6d square minus b square 8 square. Okay, रॅशनलायझेशन केल्यानंतर रॅशनलायझेशन करताना आपण कसं करतो, ह्याचं जे काय साइन आहे त्याच्या अपोजिट साइन आपण त्याला मल्टिप्लाय करतो आणि डिवाइड करतो. ओके, इनटू दिस sin x as it is which is equal to this 48 as it is. This will become minus cos 3x divided by 18. Okay, this plus. Now this 6d minus 8 is also as it is. Now this 6d square is nothing but 36d square minus 8 square is nothing but 64 into this sin x as it is. Okay, which is equal to 48. This will becomes minus cos 3x divided by 18 plus. Now this, what is the value of a here? 1. A square is also 1 and d square च्या ठिकाणी काय पुट करणार मी? -1 पुट करणार. ठीक आहे, म्हणजे इथं जर -1 पुट केला तर इथली व्हॅल्यू किती येणार? -36. 6d minus 8 upon this -36 minus 64 into this sin x. Okay, sorry, due to insufficient place I am writing small, which is equal to 48. This will becomes minus cos 3x divided by 18. आता इथं बघा -30x minus 36 minus 64. This is minus 100. We are giving here side. Now this 6d minus 8 divided by 100. Okay, into this sin x as it is. अजून सुद्धा आपल्या ह्या पी आय च्या टर्म मध्ये डी व्हॅनिश झालेला नाही आणि वरती जेव्हा डी असतो तेव्हा आपण काय करतो त्याचं डेरिव्हेटिव्ह आणि खाली जेव्हा डी असतं तेव्हा आपण इथं बघितलं तेव्हा काय घेतो आपण इंटिग्रेशन which is equal to this 48 as it is. Okay, this minus cos 3x divided by 18. This minus, आता हा -1 by 100 कॉमन घेतो. ठीक आहे, आणि ह्या ब्रॅकेट ना आतमध्ये मल्टिप्लाय करतो. 6d into sin x minus 8 into sin x. Okay, which is equal to this 48 as it is in this bracket minus cos 3x divided by 18 and this minus 1 by 100 as it is. Now derivative of sin x is cos x. Derivative of sin x is cos x and integration of sin x is minus cos x. इथं आपण फक्त डेरिव्हेटिव्ह घेतो म्हणजे sin x चा डेरिव्हेटिव्ह काय येणार? cos x. 6 into cos x minus 8 into sin x. आता बघा ह्या टर्म मध्ये तुम्हाला कुठं डी च्या टर्म दिसते का? नाही. मग हा काय झाला माझा? रिक्वायर्ड पी आय झाला माझा. ठीक आहे, हा काय झाला माझा? रिक्वायर्ड पी आय झाला. आपण पुढची एक स्टेप काय करू शकतो, ह्या मायनसनी तुम्ही आतमध्ये मल्टिप्लाय करा. ह्या मायनसने आतमध्ये मल्टिप्लाय करा, त्याचं तुम्ही सिम्प्लिफिकेशन करू शकता. फारच दुसरं काही सुद्धा करू शकत नाही. ठीक आहे, मग इथं बघा व्यवस्थित 1 by 1 जेव्हा नुसतं डी आणि प्लस त्याला कॉन्स्टंट टर्म असेल तेव्हा आपल्याला काय करावं लागणार आहे? प्रत्येक एक्झाम्पल जर असं एक झालं तर तेव्हा आपल्याला काय करावं लागणार आहे? रॅशनलायझेशन करावं लागणार आहे. ठीक आहे, तेव्हा आपल्याला काय करावं लागणार आहे? रॅशनलायझेशन करावं लागणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित एक्झाम्पल बघा, 3 प्रत्येक टाईपचं व्यवस्थित एक्झाम्पल घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरची तुम्हाला होमवर्कला पण देतो, बघा ते सॉल्व्ह करण्याचं. जर नाही आलं तुम्हाला जमलं तर मला कमेंट बॉक्स मध्ये कळवा, मी सोडून देण्याचा प्रयत्न करेन. ओके, विल सी होमवर्क. ओके, नाउ दिस आर द एक्झाम्पल फॉर सॉल्विंग होमवर्क. ओके, होमवर्क साठी एक्झाम्पल इथे आपल्याला ऑन द बेसिस ऑफ sin ax or cos ax. फर्स्ट एक्झाम्पल इज देयर d cube minus 2d square minus 5d plus 6 of y which is equal to cos 2x minus e raised to 2x plus 3. ओके, हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. प्रत्येक एक्झाम्पलची ट्रिक सुद्धा देतो तुम्हाला. 3 ऑर्डर आहेत, 3 रूट्स भेटतील. CF त्याचा फाइंड करणार, PI फाइंड करताना काय करणार? ह्याच्यासाठी f of d देणार, ह्याच्यासाठी f of d देणार आणि ह्याच्यासाठी f of d देणार. ह्या टर्म मध्ये माहिती आपल्याला जिथे जिथे d स्क्वेअर दिसते तिथे मायनस a स्क्वेअर. समजा खाली डिनोमिनेटरला d प्लस कॉन्स्टंट टर्म आली तर त्याला रॅशनलायझेशन वगैरे करा. बघा ह्याच्यासाठी माहिती आहे जिथे जिथे d दिसते तिथे a पुट करणार आणि इथं नुसतं 3 आहे, मग इथं 3 च्या ठिकाणी काय देणार? 3 e raised to 0x. a ची व्हॅल्यू किती येते? 0. सॉल्व्ह करा. जर काय प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्स मध्ये काढा. d क्यूब मायनस 4d स्क्वेअर प्लस 5d मायनस 2 ऑफ y इज इक्वल टू cos 2x इंटू sin x. मागचं जे आपण तिसरं एक्झाम्पल बघितलं होतं त्याच्यामध्ये आपण sin a इंटू sin cos b चा फॉर्म्युला वापरला होता. ठीक आहे, इथं काय cos a cos b चा फॉर्म्युला वापरायचा. मग ती दोन्ही टर्म इथं प्लस मध्ये येतील, जे काय येतील ते टर्म. ठीक आहे, जी प्लस मध्ये टर्म आल्यानंतर हा f ऑफ d सेपरेट द्या आणि पी आय सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. आणि ह्या एक्झाम्पल मध्ये cos स्क्वेअर x आहे. पहिल्यांदा हा cos स्क्वेअर x चं कन्व्हर्जन 1 प्लस cos 2x डिवाइडेड बाय 2. हा cos हायपरबोलिक 2x आहे. ह्याच्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे? ह्याच्याबद्दल काय लिहू शकतो आपण? e raised to 2x प्लस e raised to minus 2x डिवाइडेड बाय 2. म्हणजे इथे 3 टाईपचा आपल्याला पी आय फाइंड करावं लागेल. हे सगळ्याचं सोल्युशन फाइंड करा.
एखादं जरी एक्झाम्पल सॉल्व्ह करताना प्रॉब्लेम आला तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याला सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन. ओके, थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.